Just a minute. What is third? Okay. What is third point here? Read that point. Increase range of communication. The range of communication. So third need of modulation it is to increase the range of communication. आता इथं जेव्हा आपण कम्युनिकेशनची रेंज म्हणतो तेव्हा इथं दोन अर्थाने त्या रेंजचा आपण मिनिंग घेऊ शकतो. ओके, सो आय विल राईट हिअर वॉट एव्हर वी हॅव कन्सिडर. आता हा जो पॉइंट आपण बघितला तो कुठल्या पॉइंटच्या अंडर होता? सेकंड नीड टू अवॉइड द मिक्सिंग ऑफ सिग्नल्स. टू अवॉइड द मिक्सिंग ऑफ सिग्नल हा दूसरा पॉइंट होता. नाउ वी विल गो फॉर दिस थर्ड पॉइंट. व्हाट इज दिस थर्ड पॉइंट? टू increase the range of communication. Third point was to increase the range of communication. मग आता इथं जी कम्युनिकेशनची रेंज आहे ही दोन पद्धतीने वाढली असं आपण म्हणू शकतो. ओके, so when we say the range of communication is increased, first the range of communication is increased as the distance of transmission will be increased. आता मॉड्युलेशन नाही केलं तर एखादा सिग्नल सपोज 1 किलोमीटर पर्यंत ट्रान्समिट होऊ शकतोय, पण मॉड्युलेशन केल्यानंतर त्याची जे ट्रान्समिशन डिस्टन्सची कॅपॅबिलिटी आहे ती काय होणार आहे? लॉंग डिस्टन्स तो ट्रान्समिट होऊ शकेल का नाही मॉड्युलेशन केल्यानंतर? हो मॅम, मॉड्युलेशन केल्यानंतर लॉंग डिस्टन्स ट्रान्समिट. ओके, मग इथं मी काय सांगते, रेंज ऑफ कम्युनिकेशन ही दोन टर्म मध्ये वाढते. पहिली म्हणजे इट इन्क्रीजेस इन टर्म्स ऑफ डिस्टन्स. सपोज एखादा सिग्नल विदाउट मॉड्युलेशन 1 किलोमीटरच ट्रान्समिट होऊ शकत असेल तर ऑब्विसली मॉड्युलेशन केल्यानंतर त्याचं जे ट्रान्समिशन डिस्टन्स आहे, कॅपॅबिलिटी ऑफ ट्रान्समिटिंग फॉर लॉंग डिस्टन्स, दॅट विल बी ऑब्विसली इन्क्रीज. सो इट विल बी एबल टू ट्रान्समिट फॉर 10 किलोमीटर 15 किलोमीटर. म्हणजेच काय होतं इथं? डिस्टन्स रेंज काय होते इथं? इन्क्रीज होते. दॅट इज द फर्स्ट पॉइंट हिअर. Distance range it is increased. This is first point. And then the second point here it is frequency range is also increased. Frequency range is also increased. म्हणजे आपण काय म्हणतो इथं? मॉड्युलेशन केल्यामुळं कम्युनिकेशनची रेंज वाढते. मग ती रेंज कुठल्या टर्म मध्ये वाढते? एक म्हणजे डिस्टन्सच्या रेंज मध्ये वाढते आणि दुसरं म्हणजे फ्रिक्वेन्सीच्या रेंज मध्ये कम्युनिकेशनची रेंज इन्क्रीज होते. कारण ऑब्विसली इथं जर विदाउट मॉड्युलेशन आहे तर ह्याची फ्रिक्वेन्सी रेंज काय आहे? 20 हर्ट्ज टू 20 किलो हर्ट्ज. इफ वी डू द मॉड्युलेशन, obviously the frequency range it is increased up to 30 kilohertz, 40 kilohertz and 50 kilohertz. त्यामुळं याचा अर्थ इथं रेंज ऑफ कम्युनिकेशनचा अर्थ दोन टर्म मध्ये कन्सिडर करायचा. एक म्हणजे कम्युनिकेशनचं डिस्टन्स वाढतं आणि दुसरं म्हणजे काय वाढतं? कम्युनिकेशन मधलं कुठला पॅरामीटर इन्क्रीज होतो? Which second parameter is increased in communication? Which second parameter is increased? Frequency range is increased. Yes, frequency range it is increased. Okay, so that are the 2 points that we have to consider here. Then what is the next point? The 4. हे लक्षात आलं? Increase the range of communication. So I will read here this point once again. Frequency of baseband signal is low and low frequency signal cannot travel for long distance. They are attenuated. If the signal is unable to travel for long distance, as the frequency increases, strength of the signal is also increased and the signal is able to transmit for the long distance. And also frequency range of the signal is increased because of the modulation. So same explanation it is given here.
Okay, so this third point we can summarize as, because of modulation, two parameters are enhanced in terms of range of communication. First, ट्रान्समिशन डिस्टन्स वाढतं आणि सेकंड जे आहे ते फ्रिक्वेन्सीची रेंज सुद्धा त्या सिग्नलची इन्क्रीज होते. ओके, दॅट इज द थर्ड पॉइंट. देन नेक्स्ट फोर्थ पॉइंट वी विल कन्सिडर इम्प्रूव्हिंग द क्वालिटी ऑफ रिसेप्शन ॲट द रिसिव्हर. रिसिव्हरला जो सिग्नल मिळतो त्याची क्वालिटी ऑब्विसली मॉड्युलेशन मुळे काय होते, इट विल बी इम्प्रूव्ड और इट विल बी रिड्युस्ड. मॉड्युलेशन केल्यामुळे सिग्नलची क्वालिटी काय होणार आहे, ऑब्विसली इट विल बी इन्क्रीज्ड or the quality of the signal will be improved because the strength of the signal will be increased, the frequency of the signal will be increased. त्यामुळे एखादा सिग्नल विदाउट मॉड्युलेशन जर आपण ट्रान्समिट केला तर रिसिव्हरला मिळणारी त्याची क्वालिटी आणि तो सिग्नल विथ मॉड्युलेशन जर आपण ट्रान्समिट करून रिसिव्हरला दिला तर त्या केसमध्ये त्याची मिळणारी क्वालिटी रिसिव्हरची ह्याच्यामध्ये डिफरन्स असणार आहे. सो वेअर द क्वालिटी ऑफ द सिग्नल विल बी इम्प्रूव्ड इन मॉड्युलेशन और विदाउट मॉड्युलेशन. कुठे इन्क्रीज होईल सिग्नलची क्वालिटी किंवा इम्प्रूव्ह होईल, मॉड्युलेशन मध्ये. मॉड्युलेशन मध्ये. ओके, सो इट इज क्वाइट सिंपल पॉइंट. फोर्थ वन, टू इम्प्रूव्ह द क्वालिटी ऑफ द रिसेप्शन ॲट रिसिव्हर वी रिक्वायर द मॉड्युलेशन. ओके, सो ड्यू टू मॉड्युलेटिंग सिग्नल received at receiver is of more strength and less noise, hence quality of the signal it is increase. त्याचं ट्रान्समिशन डिस्टन्स वाढतं, त्यातला नॉइज कमी होतो, त्यामुळे ऑब्विसली क्वालिटी ऑफ द सिग्नल ॲट रिसेप्शन विल बी increase. And fourth point it is, the next fifth point it is, multiplexing is possible. Now you tell me what is the concept of multiplexing first. तुम्ही बघितलं असेल डिप्लोमाला मल्टिप्लेक्सिंगचा कन्सेप्ट, सांगा मला व्हॉट इज द कन्सेप्ट ऑफ मल्टिप्लेक्सिंग. Multiplexing is a number of input and only one output is called as Yes, multiplexing means multiple inputs and only one output. So why we use the multiplexing technique? At least इथं बघून तरी उत्तर सांगू शकता तुम्ही. मल्टिप्लेक्सिंग कशासाठी करतो आपण? व्हॉट इज द कन्सेप्ट और व्हाय वी यूज? अनेक सिग्नल असतात तर त्याला ओनली वन सिग्नल मध्ये कम्युनिकेशन करण्यासाठी यूज करू शकतो मल्टिप्लेक्सिंग. सपोज 10 persons want to travel from place A to B. 10 people have to travel from distance A to B. So if 10 persons are using separate vehicles, सगळ्या व्हेकलला आपल्याला सेपरेट पेट्रोल यूज करावं लागेल किंवा तेवढा ट्रान्समिशन डिस्टन्स प्रत्येकाचं वाढणार आहे, पेट्रोलचा खर्च वाढणार आहे. अगेन इफ वन चॅनल इट इज फेल्ड, अगेन द पॉसिबिलिटी ऑफ फेल्युअर इट इज मोर. सो दिस सिंपल कन्सेप्ट ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी जास्त ह्याच्यावरती वेळ देत नाही. टू सेव्ह द चॅनल कॅपॅसिटी किंवा चॅनलचा जो खर्च आहे त्याच्यावरतीचे जे एक्सपेन्सेस आहेत, टू रिड्यूस दॅट वी आर युझिंग द मल्टिप्लेक्सिंग टेक्निक. 10 वेगवेगळ्या व्यक्तींना ए पासून बी कडे जायचं असेल तर इफ 10 people are using separate 10 vehicles, it is not possible for them to reach at the destination at the same point. कारण प्रत्येक चॅनलची कॅरेक्टरिस्टिक्स वेगळी असते, प्रत्येक म्हणजे जसं प्रत्येक बाईकचा स्पीड वेगळा असू शकतो, त्यामुळे ते रिसिव्हरला एकाच वेळेस पोहोचतील याची गॅरंटी नसते. सो व्हॉट वी डू, 10 चॅनल यूज करण्यापेक्षा आपण काय करतो, जे 10 सिग्नल आपल्याला ट्रान्समिट करायचे ते एकत्र कंबाईन करतो अँड दॅट कंबाईन्ड सिग्नल इट इज ट्रान्समिटेड अलॉंग अ सिंगल चॅनल. दॅट प्रोसेस इट इज कॉल्ड ॲज द मल्टिप्लेक्सिंग process. Okay, so multiplexing is the process in which 2 or more signals can be transmitted over the same channel simultaneously. एकाच वेळेस आपण ते सगळे सिग्नल ट्रान्समिट करतो, त्याला काय म्हणतात, मल्टिप्लेक्सिंग. सो मल्टिप्लेक्सिंग रिड्युसेस नॉइज ऑफ द सिस्टीम. ऑब्विसली मल्टिप्लेक्सिंग मुळे सिस्टीम मधला नॉइज कमी होतो. विथ मॉड्युलेशन, इफ मल्टिप्लेक्सिंग इज डन, इट अगेन इन्क्रीजेस द इफिशियन्सी ऑफ द सिस्टीम. आपण जर मॉड्युलेशन न करता मल्टिप्लेक्सिंग केलं तरीही मल्टिप्लेक्सिंग होऊ शकतं, असं नाही की मल्टिप्लेक्सिंग साठी मॉड्युलेशन मस्ट आहे. लक्षात घ्या मी काय सांगते इथं.
जर सिग्नलचं तुम्हाला मल्टिप्लेक्सिंग करायचं असेल तर विदाउट मॉड्युलेशन सुद्धा तुम्ही ते सिग्नल मल्टिप्लेक्स करू शकता. बट इफ यू वॉन्ट टू ट्रान्समिट द सिग्नल or if you want to multiplex the signal and you do it after modulation of the signal, in that case efficiency of the signal it is obviously increase. म्हणजे विदाउट मॉड्युलेशन मल्टिप्लेक्सिंग केलं तरी ते होतं, पण मॉड्युलेशन करून जर आपण त्या सिग्नलचं मल्टिप्लेक्सिंग केलं तर त्या केसमध्ये काय होतं, ऑब्विसली त्या सिस्टीमची इफिशियन्सी इथं इन्क्रीज होते. दॅट इज द कन्सेप्ट ऑफ दिस पर्टिक्युलर सेंटेन्स. ओके, इफ मॉड्युलेशन with modulation, if multiplexing is done, it increases the efficiency of the system. This is the concept of this point number 5. Okay, so multiplexing दोन टाइपचे आहेत आपल्याला ह्या चॅप्टर मध्ये बघायचे, टाइम डिव्हिजन मल्टिप्लेक्सिंग आणि फ्रिक्वेन्सी डिव्हिजन मल्टिप्लेक्सिंग. That also we will see, but first tell me that whether all these 5 points are clear. कुठले कुठले पॉइंट बघितलेत आपण नीड ऑफ मॉड्युलेशन मध्ये? फर्स्ट, टू रिड्यूस द हाईट ऑफ अँटेना. सेकंड, टू अवॉइड द मिक्सिंग ऑफ सिग्नल. हे सांगा मला एक एक मिनिट एक्सप्लेन करून. मॉड्युलेशन मुळे मिक्सिंग कसं अवॉइड होतं सिग्नलचं? हाऊ यू कॅन एक्सप्लेन दिस पॉइंट? येस, गिव्ह द आन्सर. हाऊ द मिक्सिंग ऑफ सिग्नल इज रिड्यूस्ड बिकॉज ऑफ मॉड्युलेशन? कसं होतं सिग्नलचं मिक्सिंग कमी मॉड्युलेशन मुळे? Tell me what is this point or how you can explain this point. Give the answer. Yes, साक्षी. मिक्सिंग कमी होतं मॉड्युलेशन मुळे असं आपण म्हणतोय, मग कसं काय कमी होतं मॉड्युलेशन मुळे मिक्सिंग ऑफ द सिग्नल? टेल मी द आन्सर. Am I audible or not? Yes, Audumbar, am I audible? Yes, ma'am. How the mixing of the signal is reduced because of modulation? Can you tell that? If the baseband signal is transmitted without modulation, without modulation जर सिग्नल ट्रान्समिट केलं तर मिक्सिंग होते. बी सम फ्रिक्वेन्सी रेंज म्हणजे एका फ्रिक्वेन्सी रेंजला. अँड मॉड्युलेशन मध्ये आता आपण ए बी सिग्नल ट्रान्समिट केलं तर फ्रिक्वेन्सी रेंज मॉड्युलेशन मध्ये इन्क्रीज होते. येस, करेक्ट. मॉड्युलेशन रेंज इन्क्रीज होते, त्यामुळं इकडून सिग्नल काय होतो, हायर फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये शिफ्ट होतो आणि त्यामुळे त्याची मिक्सिंगची प्रोबॅबिलिटी ऑब्विसली इट इज रिड्यूस. दॅट इज द सेकंड पॉइंट. थर्ड, increase the range of communication. So anybody else please give the answer. How the range of communication is increased because of modulation? Priyanka. Otherwise if you want to give the answer you can continue, Avdumbar, no problem. Anybody can tell. Priyanka, how the range of communication is increased because of modulation? How the range of communication is increased because of modulation? कुठले कुठले दोन पॅरामीटरची रेंज इन्क्रीज होते मॉड्युलेशन मुळे सांगा मला. Shreya, which two parameters are increased? Distance and frequency. Distance and frequency. That's why we can say range of communication it is increased. Okay, that is the third point. Then fourth, improve the quality of reception at the receiver. Obviously because of modulation the quality of the signal it is increased because of modulation. Then fifth, it is multiplexing is possible. Multiplexing means transmitting the number of signals over a same channel, that is called as the multiplexing.
जर मॉड्युलेशन करून मल्टिप्लेक्सिंग केलं तर त्या सिस्टीमची इफिशियन्सी इन्क्रीज होते. सो दिस 5 पॉइंट्स यू आर सपोज टू एक्सप्लेन इन द नीड ऑफ मॉड्युलेशन. ओके, आय होप इट इज क्लिअर टू ऑल ऑफ यू. Need of modulation. Okay, so now the next point we are going to consider today, that is electromagnetic spectrum. So have you studied this point, electromagnetic spectrum, in diploma? Yes. Yes. Electromagnetic spectrum, have you studied this point in diploma? Yes, ma'am. Yes, ma'am. So what is the concept? इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम हा एक ग्राफ आहे. कशाचा ग्राफ आहे तो? Frequency range, waveform. ओके, इथं बघा आता. Electromagnetic spectrum, this is one graph of different frequency ranges and different wavelength. Okay, electromagnetic spectrum, that is the graphical representation of frequency ranges and wavelength ranges. आता याच्यामध्ये ह्या खालच्या लाईनला फ्रिक्वेन्सी घेतलेली आहे. सो हाऊ द फ्रिक्वेन्सी इज इन्क्रीजिंग फ्रॉम लेफ्ट टू राईट और राईट टू लेफ्ट? सी हिअर, फ्रिक्वेन्सी इन्क्रीजेस फ्रॉम लेफ्ट टू राईट. आणि आता फ्रिक्वेन्सीच्या अर्थी लेफ्ट टू राईट इन्क्रीज होते, त्या अर्थी वेवलेंथ काय होणार आहे? ऑब्विसली वेवलेंथची व्हॅल्यू काय होईल? लेफ्ट टू राईट कमी होईल का जास्त होईल? इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम मध्ये जास्त एक्सप्लेनेशन काही नाही, फक्त कन्सेप्ट मेन लक्षात घ्या की आता वेगवेगळे ऍप्लिकेशन जर आपण कम्युनिकेशन मधले घेतले, फॉर एक्झाम्पल सॅटेलाइट. आता मला सांगा, सॅटेलाइट हे हायर फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये ऑपरेट होतात का लोअर फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये ऑपरेट होतात? हायर फ्रिक्वेन्सी रेंज. मग सॅटेलाइटला हायर फ्रिक्वेन्सी रेंज आपण यूज करतो. ओके, आपले जे टेलिव्हिजन, रेडिओ हे जे डिव्हाइसेस आहेत ते कुठल्या फ्रिक्वेन्सीवरती ऑपरेट होतात? हायर और लोअर फ्रिक्वेन्सी रेंज? लोअर फ्रिक्वेन्सी. लोअर फ्रिक्वेन्सी रेंज. म्हणजे थोडक्यात काय बघायचं आपल्याला की प्रत्येक ऍप्लिकेशनची फ्रिक्वेन्सी काय आहे? डिफरंट आहे. आता सपोज एक रेंज घेतली मी 10 मेगाहर्ट्झ. मी जर म्हटलं की मला 10 मेगाहर्ट्झ ह्या फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये सगळे ऍप्लिकेशन इनबिल्ट करायचे आहेत, तर इज इट प्रॅक्टिकली पॉसिबल? नॉट पॉसिबल. मिक्सिंग होणार सिग्नलचं. त्यामुळं एक स्टँडर्ड चार्ट आहे जो चार्ट डिफाईन करतो की कुठल्या फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये कुठले ऍप्लिकेशन डिझाईन करायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, कम्युनिकेशनशी रिलेटेड कुठलंही ऍप्लिकेशन जेव्हा प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन साठी डिझाईन केलं जातं, एखादा सॅटेलाइट असू द्या, तर सॅटेलाइट कम्युनिकेशन मध्ये सुद्धा वेगवेगळे फ्रिक्वेन्सी बँड असतात. सी बँड इज देअर, के यू बँड इज देअर, के ए बँड इज देअर. यू नो इट ऑर नॉट, आय डोंट नो. माहिती का तुम्हाला सॅटेलाइटचे वेगवेगळे फ्रिक्वेन्सी बँड असतात? सगळे सॅटेलाइट सुद्धा एका फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये ऑपरेट होत नाहीत. इच सॅटेलाइट इज डिझाईन फॉर डिफरंट फ्रिक्वेन्सी रेंज. हे कशासाठी करतो आपण? का तर सिग्नलचं मिक्सिंग होऊ नये म्हणून, त्याचं सिग्नल ट्रान्समिशन प्रॉपरली व्हावं. सगळेच मल्टिपल सिग्नल जर एका फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये आपण ऑपरेट केले किंवा 10 ऍप्लिकेशन जर एकाच फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये आपण घेतले तर तिथे मिक्सिंगची पॉसिबिलिटी वाढते आणि ऑब्विसली परफॉर्मन्स जो आहे त्या सिस्टीमचा तो काय होतो? रिड्यूस होतो. त्यामुळं टू avoid the mixing of the signal, there is one standard chart or standard guideline which is defining की कुठल्या फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये कुठल्या ऍप्लिकेशन आपण बिल्ड करायला पाहिजे. अँड दॅट स्टँडर्ड चार्ट इट इज कॉल्ड ॲज नथिंग बट इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम. हा बेसिक कन्सेप्ट आहे, लक्षात घ्या. सो हाऊ वी कॅन डिफाईन electromagnetic spectrum is graph of frequency range and wavelength range for particular application in the communication. Communication मधल्या स्पेसिफिक ऍप्लिकेशनचा फ्रिक्वेन्सी रेंज आणि वेवलेंथ रेंजचा हा ग्राफ आहे, विच इज कॉल्ड ॲज द इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम. सो फॉर स्पेसिफिक बँड ऑफ फ्रिक्वेन्सी, specific wavelength range is specified and application is respective band it is covered. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण आता हा टेबल बघणार आहे. पहिल्यांदा हा ग्राफ बघायचा आहे आणि त्या ग्राफ नंतर काय बघायचं आपण? फ्रिक्वेन्सी रेंज, त्या नेम ऑफ द पर्टिक्युलर बँड, त्याची वेवलेंथ रेंज काय आहे, अँड फॉर विच ऍप्लिकेशन दॅट पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सी बँड वी हॅव टू यूज.
हे पॉइंट आपल्याला इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम मध्ये बघायचे आहेत. सो दिस इज वन जस्ट चार्ट which is acting as a guideline for designing of specific application. Okay, so this point we will see in the next lecture. Today we will stop here. So you just go through this point so that you will understand it properly in the next lecture. Okay, आज already 2 lectures झालेले तुमचे AC चे. So we will stop here. So up till now whatever we have covered, is there any doubt in that? स्पीड थोडा वाढवला तर चालतोय का आता टीचिंगचा? आर यू क्लिअर?